श्री शिवलीलामृत अध्याय 2. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्ती मुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्या मीसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण. संघटता सुवर्ण करी की न कळता प्राशुले अमृत. परी अमर करी की यथार्थ औषधी. नेनता वक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत. नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत. परी भस्म यथार्थ करी की तैसे न घडता घडे शिवस्मरण. परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करुण. शिवस्मरण घडो का हे का व्यर्थ हाका फोडती. शिव शिव नामे ओरडती अरे काहे उगे न राहती. हर हर गर्जती वेळोवेळा शिवनामाचा करती कोल्हाळ. माझे उठविले कपाळ शिव शिव म्हणता वेळोवेळ. काही येते यांच्या हाता ऐसी हेळना करी क्षणक्षणी. परी उमावल्लभ नाम ये वदनी पुत्रकन्या नामे करून. शिवस्मरण घडो का महाप्रीतीने करिता शिवस्मरण. आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूप मानोनी ब्राह्मण. संतर्पण करी सदा ऐसी शिवी आवडी धरी. त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी. होय बोहरी महत्पापा ते दिवशी बिल्वदळे घेऊन. यथा सांग घडले शिवार्चन तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण. भस्म होऊन जाईल नित्य बिल्वदळे शिवासी वाहत. त्या एवढा नाही पुण्यवंत तो तरीले हे नवल नवे सत्य. त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रांतकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यानी दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा अपरम शेषही वर्णू शकेना. कपिला षष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गज छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्यदिवस त्याही वरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिकादी सांगे सुत. ती श्रुती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मानसा माझी माघमास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्री जाणीचे. विंध्यद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परम निचिष्ट. महानिर्दय हिंसक निष्पाद केले अपराध बहुतेने. धनुष्यबाण घेऊन करी पारधीस चालला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवचलेत हरितवर्ण. करी गोधांगुलीत त्राण आणि कही हाती शस्त्रसामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान. शोभायमान देखिले तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणली कैलासीची. शुद्ध रजतगटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्तपूजा करती सांग. अभिषेकधारा अभंग विप्रधरिती रुद्रघोषे. एकटाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजून हरहर शब्दे घोष करीती. नाना परिमळद्रव्य सुवास तेने दश दिशा दुमदुमल्या विशेष. लक्षदीपांचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशीमुख गर्जती भिरी त्यांचा नादन माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्ती वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हंसत बोलला विनोदे हे मूर्ख अवघेजन. येथे द्रव्य काय व्यर्थ नासून अंत दगड बाहेर पाषाण. देवपण येथे कैचे उत्तमांना सांडून. व्यर्थ का करीती उपोषण ऐसी या चेष्टा करीत तेथून. काननाप्रती जात असे लोके नामे गरजती वारंवार. आपणही विनवते म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालून शिव मंदिर. घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेद. विनोदे बोले शिव शिव शब्द नाम प्रतापे दोषागाध. झडत सर्व चालले घोरांतर सेवता वनन. नाढळतीच जीव लघु दारुण तो वरुण दिग्बंधूचे सदन. वासरमणी प्रवेशला निशा प्रवर्तली सबळ. की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाल कृष्ण कुंभळ मंडप काय उभारिला. विगत धवा जेवी कामिनी ते विन शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उड्डगणी परिपतीहीन रजनीते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उड्डुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखील शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला योगभ्रष्ट. कर्मभूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळी या गगनीहून भूमीस लागला येऊन. माझी रवी शशिकिरण न दिसे त्यांत तम दाटले दारुण. माझी वैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी दृष्टी बिल्व दळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकी. तो तिथे पद्मज
हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते, त्यावरी बिल्वदळे पडत, तेने संतोषला अपर्णानाथ. व्याधास उपवास जागरण घडत, सायास न करिता अनायासे. वाचेसे शिवनामाचा चाळा, हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला, पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाल्या रजनी, तो जलन पाळणा लागी एक हरिणी. आली ते तिथे गर्भिणी, परम सुकुमार तेजस्वी. व्याधते लक्षीला दुरुण, कृतांतवत परम दारुण. आकर्ण ओढीला बाण, तेखून या हरिणी बोलत असे. म्हणे महापुरुष अन्यायविन, का मजवरी लाविला बाण. मी तर हरिणी आहे गर्भीण, वद तुवा न करावा. उदरांत गर्भ सूक्ष्म अज्ञान, वदिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वदिता सान, तरी एक बस्त वदियेला शतबस्त वदिता एक. वृषभहत्येचे पातक, शत वृषभतई गोहत्या देख. घडली शास्त्र वदत असे, शत गोहत्यांचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शत ब्रह्महत्याचे पातक जाण, एक स्त्री वदिली या. शत स्त्रियांहुनी अधिक, एक गुरुहत्येचे पातक त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी वदिली या, तरी अन्याय नसता ये अवसरी. मज मारिसी का वनांतरी, व्याध म्हणे कुटुंब घरी. उपवासी वाट पाहत, मीही आजी निराहार, अन्न नाही जाणू मात्र. परिमृगी होऊनी सुंदर, गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी, नरा एषा सांगसी गोष्टी. तुझं देखून या दृष्टी, दया हृदयी उपजत असे. पूर्वी तू होतीस कोण, तुझे एवढे ज्ञान कोठून. तू विशाल नेत्री रूप लावण्य, सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी, पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढली सुरासरी, महाप्रयत्ने करून या. त्या माझी मी रंभा चतुर, मज देखुनी भुलती सुरवर. नाना तपे आचरुणी अपार, तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्षे जाळे पसरुणी, बांधिले निर्जरांचे मनमीन. माझ्या अंग सुवासा वेधून, मुनिभ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग, सुधा पाणी धावती कुरंग. विभोगी स्वर्गीचे दिव्य लोभ, स्वरूपे न माणी कोणासी. मद अंगी जडला बहुत, शिवभजन टाकले समस. शिवरात्री सोमवार, प्रदोषव्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडून या सुधापान, करू लागले मद्यपान. हिरण्यनामा दैत्यदारुण, सूर सोडूनी रतले त्यांसी. ऐसा लोटला काळ अपार, मृगयेसी गेला तो असुर. त्या दृष्टासंगे अपर्णावर, भजन पूजन विसरले, मनासाईसे वाटले पूर्ण. असुर गेला मृगये लागून, इतक्यात घ्यावे शिवदर्शन. म्हणून गेले कैलासा, मज देखता ही मनक जामात. परम क्षोभुनी शाप देत, तू परम पापिनी यथार्थ. मृगी होई मृत्युलोकी, तुझ्या सख्या दोघी जणी. त्या होतील तुझ सवे हरिणी, हिरण्य असुर माझे भजनी. असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य. तुम्हाचीच होईल रथ, ऐके व्याधा सावचित्त. मग म्या शिव प्रार्थिला, हे पंचवदना विरूपाक्षा. सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्षमख दलना सर्व साक्षा. उशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती दयाळ. उशाप वदला पैफेन धवल, 12 वर्षे भरता तत्काल. पावल माझी या पदाते, मग आम्ही मृग योनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी आहे गर्भिणी हरिणी, प्रसूत काल समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन, सत्वरे ते गर्भ ठेवणे. मग तू सुखे घेई प्राण, सत्यवचने माझे. ऐसे मृगी बोलली सावचित्त, त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ, बरी विश्वास मज न वाटे. नाना बरी असत्य बोलन, करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्राचा आहे ज्ञान, तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून, शपथ वदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीप वदन, वाहतान ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन, जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे श्री पातक ते. एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न पर पीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा. दान दिलेचे ब्रह्मरुंदा, हिरोई घेती माघारे. एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपुला सांडून या. देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापिये. जे देवळांत करीती स्त्री संभोग, की श्री भटांसी करीती वियोग. ते नपुंसक होऊनी अभाग्य, उपजती या जन्मी. कर्मे निंदा करीत, तो जगपुरुष भक्षक काग होत. शिष्यांसी विद्या असोनी न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे. अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणीती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वर्ष पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रत नेम करीत, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून त्या गती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जार कर्म करीती, मग त्या होती वारांगणा. ज्या व्रतारांसी निर्भरसती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे नदे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता.
त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळता ते जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्यांचे दुष्काळ जन्मावरी. श्री रजस्वला होणी गृही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडतीर पतनी त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मीनी पुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी बक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणांस कदान्न घालून आपण बक्षिती षड्रस पक्वान्न त्यांचे गर्भ बढती गळून. आपल्या कर्मावशी जो माता पित्यांचे शिनवित तो ये जन्मी मरकट होत. सासू श्वशुरा सुष्णा गांजित तरी बाळक न वांचे तियेचे. मृगी म्हणे वादा लागून जरी मी न ये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैस होत. हे मिथ्या गोष्ट होय असाचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याधशंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी निराश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडूनिया. 2 प्रहर झाले यामिनी द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी होणी सप्तजन्मीचे ते दवा नामी आवड जडली पूर्ण. व्याध करी शिवस्मरण मृगी मुखे ऐकले निवृपण. सहज जागरण घडले तया तो दुसरी हरिणी अकस्मात. पातली तेथे तृषाकांत व्याधे बाण उडिता त्वरित. करुणा भागी हरिणी ते म्हणे व्याध ऐक ये समयी. मज कामा नळे पिडिले पाही पतीस भोग देऊनी लवलाही. परतोनी येते सत्वर व्याध आश्चर्य करी मनात. म्हणे शपथ बोलूनी जाई त्वरित धन्य तुमचे जीवित्व. सर्व शास्त्रार्थ ठाऊका वापे तडाग सरोवर. जो पतित मोडी देवागार गुरुनिंदक मद्यपाणी दुराचार. ती पापे समग्र मस्तकी माझ्या महाक्षत्रिय आपण म्हणवित. सम्रांगणी मागे पळत वृत्ती हरी सीमा लोटीत. ग्रंथनिंदित महापुरुषांचे वेदशास्त्रासी निंदा करी. संत भक्तांचे द्वेष धरी हरिहर चरित्रे अव्हेरी. माझे शिरी ती पापे धनधान्य असोनी पाही. पती लागी शिनवी म्हणे नाही पती सांडोनी निजे परगृही. ती पापे माझ्या माता पुत्रस्नुषणा सन्मार्गे वर्तता. त्यांची व्यर्थची गांजिती जेन पाहता ते कुरूप होती तत्वता. हिंडता भिक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरुचे गुणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरिती ते अतिशूद्र प्रेतवस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणूनिया अनाचार करीती ते गुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो श्रीवतारांची सेवा करीत. तीस जो व्यर्थची गांजित त्यांचा गृहभंग होत. जन्माजन्मा तडीचे न सुटे ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मरुंदा अपमानत आहे तो होय ब्रह्म राक्षस. एकी उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला. पूर्वकर्मे जाणीचे विप्रश्राद्धी जेवणी श्रीभोग करीते दिनी तो श्वान सुकर योनी. उपजेल निसंशय व्यवहारी दहांत बैसुनी. खोटी साक्ष देई गरजोन पूर्वज नरकी पावती पतन. असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुणी. एकीचेच राखी जो मनी तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदक. त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक. सत्वरदंत भग्न होती देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी. कुष्ठभरेजी श्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन. देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन श्री गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्याचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यांची जो होय निर्भरसिता. तरी वाचा जाय तत्वता अडखळे बोलता क्षणक्षणा. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिळका लाग शरीरी. जो संतांशी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वस्तादी वृक्ष साचार. तोडिता पांगुळ होय निर्धार भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान तो ये जन्मी अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्रियांचे लग्न मोडित तरी स्त्री सल राहे पोटांत. वंध्या निश्चित संसारी जेन ब्राह्मण बांधिले निग्रहोनी त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे नेंदी सर्व देवांस तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभवधित निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी.
उदक तृणे विन पशु मारित तरी मुख्याच प्रजा होती समस्त. जो प्रतिव्रतेस भोगू इच्छित तरी कृपणारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेमफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्यत्व रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यांचा हंसतानी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लावून मी सत्वर येते पतीस भोग देऊन नये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसतपी. व्याध म्हणत शंकोण म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी तो मृगराज तेच प्रसंगी. जलपानार्थ पातला व्याधे ओढीला बाण तो मृग बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांची पुसून येतो मी. शपथ ऐकी त्वरित कीर्तन करीती प्रेमळ भक्त. तो कथारंग मोडिता निर्वश होत ते पाप सत्य माथा. ब्रह्मकर्म वेदोक्त शूद्र निजांगी आचरत तो अधम नरकी पडत परधर्म आचरिता. तीर्थयात्रेसी विघ्न करी वाटपात्री वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कुटवीत करी शूद्र लक्षण हरिती ब्राह्मणाचा मान. तरी संतान तयाचे न वाढे हरिदिनी शिवदिनी उपोषण. विधियुक्त न करीती द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण. होती त्याचे निर्धारे एक शिवहरी प्रतिमा फोडती एक भगवत भक्त विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी बरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काल मरे भूतप्रेतगणी विचरितो. विप्र आहार बहुत जेविती त्यांचे जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गोविक्रय करीती एक कन्या विक्रय अर्जिती. ते नर माडजार मस्त होती बाळे बक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टीने हाळी प्रतिव्रतेसी. प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुयांत दाटत. प्रसाद भंग लिंगभंग करी देवांची उपकरणे. अलंकार चोरी देवप्रतिष्ठा अवेरी. पंडुरोग होय तेथे एक मित्रद्रोह विश्वासघात करीती. मातृपितृ हत्या गुरुसी संकटी पाडिती. ब्रह्मवद गोवदन वारिती. अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण वैसोनिया बाहेरी उन्मात्त जेवी गृहांतरी. सोयऱ्यांची प्रार्थना करी संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती. एक ब्राह्मणाची सदने जाळीती. एक दिनासी मार्गी नागवीती. एक संतांचा करीती अपमान. एक करीती गुरछळन एक म्हणती पाहो याचे लक्षण. नाना दोष आरोपिती अज्ञान त्यांचे संतान वाढे. जो सदा पितृद्वेष करी. जो ब्रह्मवृंदासी अवेरी. शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी. तरी पितृवर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर. तरी कर्ण मूळ रोग निर्धार. नसत्याच गोष्टी जल्पे अपार तो दुर्धर होई निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक आदिवादक छळक जाण ते पिशाची योनी आपावती. एका देवार्चने वीट येत ब्राह्मण पूजा वया कंटाळत. तीर्थप्रसाद अवेरीत त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परम भार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्तता मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी कंठ सद्गतीत अश्रू नयनी. मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकी तसे. चौप्रहराच्या पूजा आचारी संपूर्ण झाल्या. शिवजागरी सप्तजन्मीचे पापे निर्धारी मुळी हुन भस्म झाली. तो पूर्वदिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत. आरक्त वर्णशोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात. व्याध देखला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळांसी स्तन देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोले शास्त्रात. तो ऐकावया म्हणत शपथ करून जाय तू. यावरी मृगी म्हणे ऐक व्याधा जो तृणदाहक ग्रामदाहक गोब्राह्मणांचे कोंडी उदक. क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणाची सदने हरिती देख. त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक. मातृपुत्रा विघटती एक स्त्रीपुरुषा विघड पाडिती. देवब्राह्मण देखून खालती न करीती कदा मान. निंदिती बोलती कठोर वचन यमकर चरण छेदितयाचे. परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख. साधू सन्माने मानी दुःख. त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोर ते मुके होती. रत्नचोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्विते महेश होती. पारधी निश्चित श्वेन पक्षी भक्तांची जो निंदा करीत. त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो मातापित्यांचे ताडित. लुला होता या लागी जो अत्यंत कृपण. धन न वेची अनुप्रमाण तो महाभुजंग होऊन. धुसधुशीत बैसे तेथे भिक्षेसी यतीश्वर. आला तो जेणे रीता दळवडीला. शिव त्यावरी जाण कोपला. संतती संपत्ती दग्ध होय
ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बाहेरी त्याहुनी दुराचारी दुसरा कोणी नसेची ऐसा धर्म ऐकून पारधी सद्गत बोले वचन स्वस्थळाचाही जलपान करुणी बाळांसी स्तन देऊन येई ऐसे कोणी मृगी लवलाया गेली जलप्राशन करुणिया बाळे स्तनी लावणिया तृप्त केली तियेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवित मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी मृग पाडसा सहित सर्वही व्याधापासी आली लवलाही मृग म्हणे ते समयी आधी मज वधी पारधिया मृगी म्हणे हा नवे विधी आम्ही जाऊ पतीच्या आधी पाडसे म्हणते त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गत झाला म्हणी अश्रुधारा लोटल्या नैनी लागे चरणी तयाच्या म्हणे धन्य जीने माझे झाले तुमचे निमुखे निरूपण ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व कैंचा संसार मिथ्या वाव पुत्रकलत्र सर्व लटके व्याध बोले प्रेमे करुणा आता कधी मी शिवपद पावेन तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज अद्भुत तयाचे तेज दिकचक्रा माझी न समाये दिव्य वाद्य वाजविती किन्नर आलाप करीती विद्याधर दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वये वर्षती मृगे पावले दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार मुखे म्हणे जय जय शिव हर हर तो शरीर भाव पालटला परिसी झगडता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन शिवगणी प्रभूत प्रार्थना दिव्य विमाने बैसविला मृगे पावली दिव्य शरीर तीही विमाने आरूढली समग्र व्याधाची स्तुती वारंवार करती सुरगण सर्व व्याध निलाशिव पदापती तारा मंडळी मृगे राहती अध्यापी गगनी झळकती जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्नखाणी रसभरित बोलिला लिंग पुराणी ते सज्जन ऐकोत दीन रजनी ब्रह्मानंदे करुणिया धन्य ते शिवरात्री वत श्रवणे पातक दग्ध होत जे हे पठन करती सावचित्त धन्य पुण्यवंत नरतीची सज्जन श्रोते निर्जर सत्य प्राशन करोत शिवलीलामृत निंदकासुर कुर्तकी बहुत त्यांस प्राप्त कैचे हे कैलासनाथ ब्रह्मानंदात त्याचे पद कल्हार सुगंध तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घाले शिवनामे श्री शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोत्सर्जनाखंड द्वितीयोध्याय गोड हा श्री सांब सदाशिवार्पणमस्तु।